नमस्कार. स्वरमाऊली या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, माऊलींनी सांगितलं आहे की हे जे विश्व आहे ना, ह्या विश्वात चराचरात परमेश्वर मिसळलेलं आहे. तुम्ही कुठेही बसा, कुठेही प्रार्थना करा, तुम्हाला आता दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. माऊली म्हणतात, अगमानिगमाची चर्चा ही हरिविना होऊच शकत नाही. आणि मग हा हरी कसा आहे हो? हा कानडा आहे. कानडा म्हणजे काय? कानडा ह्या शब्दाचा अर्थच फार रंजक आहे. कानडा म्हणजे न कळणारा, समजायला कठीण असा हा हरी आहे. तो दिसतो, चराचरात भरलेला आहे, तो तुम्हाला दिसतो, पण तो कानडा आहे बरं का, तो तसा कळायला कठीण आहे. आधी आपण अभंग ऐकूया, कानडा हो विठ्ठल, आणि नंतर त्याच्यावर आपण रसग्रहण करूया. Thank you.
शब्दाचे खूप आकार असतात, म्हणजे शब्दार्थ असतो, भावार्थ असतो, तसं आकारार्थसुद्धा असतो. पहिलं तुगे काऊ कोकत आहे हा, या अभंगाची जर का तुम्ही मांडणी बघितली ना, तर त्याला पक्षाचा आकार आहे. कानडाओ विठ्ठल ह्या अभंगाची जर का तुम्ही मांडणी बघितली ना, माऊलीने कशी केली, ते घट, साधारण घटाचा आकार शब्दाने त्यांना दिलेला आहे. माऊलीने हेच सांगितले की कानडाओ विठ्ठलू कर्नाटकू, म्हणजे कर्नाटकातनं तो आला असेल हे तर ह्याच्यामध्ये तर नाहीच काही बोलायचं, पण कर्नाटकू म्हणजे नाटकू, तो तऱ्हे तऱ्हेची नाटकं करणार आहे. किती नाटकं करतो, एक तर त्याचं अकलनीय आहे, तो कळतच नाही, तो आज इथे अचिंत्य आहे, तो आपल्या चिंतनाच्या पलीकडे आहे हरी. आणि हा असा चिंतनाच्या पलीकडे असणारा विठ्ठल कसा आहे, तर कर्नाटकू आहे. आणि एवढा कर्नाटकू असला तरी माऊली काय म्हणतात, पांडुरंग कांती का हो, पांडुरंग कांती का, तो तर सावळा आहे ना, सगळीकडे आपण त्याचं सावळा वर्णन ऐकतो, सावळा विठ्ठू सावळा विठ्ठल, तरीही माऊलीने त्याला पांडुरंग म्हटलं आहे. ह्या पांडुरंगाची शब्दाची उकल करताना पांडुरंग शास्त्री आठवल्यांनी फार सुंदर सांगितलं आहे की पांडुरंग म्हणजे पांडू म्हणजे काय, पांडुरंग म्हणजे पांढरा रंग, पण विठ्ठल तर सावळा आहे, मग पांढरा कसा काय. पांडुरंग शास्त्री आठवले म्हणतात की दिवसभर गाई चरायला गेलेला भगवंत जेव्हा संध्याकाळी यायचा, तेव्हा संध्याकाळी यमुनेच्या काठावर थंडगार हवा अशी हवा सुटलेली असायची, त्यामध्ये वाळू असायची, यमुनेच्या काठी सगळी पांढरी वाळू आहे बरं का, अगदी वाळूचे बारीक बारीक कण, आणि त्या गाईंच्या खुडांनी ती जी वाळू आहे ना ती उडायची, आणि दिवसभर घामटलेलं शरीर असायचं, उन्हात राबलेलं शरीर असायचं, त्या शरीरावर भगवंताच्या ती गायीने खुराटणीने उडालेली वाळू आहे ना ती चिटकायची, आणि ती चिटकली की आपोआप त्या हरीचा रंग कसा व्हायचा, तर पांढरा व्हायचा, पांढरा व्हायचा, म्हणून माऊलीने त्यांना पांडुरंग नाव दिले. आणि बरं, ती वाळू इतकी दिवसभर तापलेली ती अशी चमचम चमचम करायची हो, म्हणून ते माऊली म्हणतात की पांडुरंग कांती दिव्य झळक, त्याची चकाकते हो त्याची कांती. आणि इतका गहन अर्थ सांगून माऊली म्हणतात की ही जरी चकाकली हे डोळ्यात बंद करता येत नाही हो, त्याचं तेजच काय अफाट आहे. मंडळी, माऊलीने शब्दांना फार छान छान आकार दिले, म्हणजे आपण म्हणतो भावार्थ शब्दार्थ. पहिलं तो गे काऊ कोकत आहे ह्या अभंगाला पक्षाचा आकार दिला आहे, आणि हा जो अभंग आहे कानडाओ विठ्ठलू त्याला एका घटाचा आकार दिला आहे. आणि सांगितलं आहे की घटाचं रूप आकार कळत नाही हो, त्याच्यात किती काय मावेल कळत नाही, तसाच हा एक कानडा शब्द आहे. कानडा या शब्दाचा अर्थच आहे की अकालनीय, म्हणजे कळतच नाही, अचिंत्य आहे असा हा आहे. आणि परत कसा आहे, कर्नाटकू म्हणजे कर्नाटकातनं आलेला आहेच, पण तऱ्हे तऱ्हेची नाटकं करणारा असा हा आहे. आणि इतकं त्याच्यामध्ये म्हणजे इतकी त्यांची भक्ती पराकोटीची गेलेली आहे की आता देव आणि भक्त ह्यातला फरकच राहिलेला नाही आहे. म्हणजे माऊली म्हणतात, मी पाया पडायला गेलो तर मला पायच दिसत नाही, मी मिठी मारायला गेलो तर माझं आलिंगन असं वाटतं मीच मला आलिंगन मारतो आहे. पण ही भक्तीची परिसीमा जणू काही माऊलींनी पार केलेली आहे. म्हणूनच माऊली म्हणतात, ह्या जगात काहीच फुकट मिळत नाही, एकच गोष्ट फुकट मिळते, ती म्हणजे हवा. आणि त्याच हवेने आपण श्वास घेत असतो. म्हणून माऊली म्हणतात की श्वासागणित काय केलं पाहिजे, तर श्वासागणित त्या भगवंताचं नाव घेतलं पाहिजे. आणि म्हणजे मग काय होईल, मग हे जे कर्नाटकू आहेत ना, तऱ्हे तऱ्हेची नाटकं करणार आहे, हा आपल्याला थोडाफार कळेल. चला भेटूया पुढच्या ह्याच्यात. धन्यवाद.